लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी जागा वाटपासंदर्भामध्ये सूत्राच्या माहितीनुसार किंवा अधिकृत माहिती कुणाकडून आली असं म्हणून अनेकांनी आपले तर्क वितर्क लढवण्याचा प्रयत्न केला होता. भाजप शिवसेना आणि राष्ट्रवादीची युती ही होईल का नाही किंवा त्याच्यामध्ये जागा वाटपाचा फॉर्म्युला काय असणार आहे विस्तर चर्चा झाल्याची आपल्याला सुद्धा माहिती आहे. मला असं वाटतं आणखीन अधिकृतपणे मी त्याच्यावर जरी बोलू शकलो नसलो नसेल तरी एक समाधानकारक तोडगा या युतीमध्ये निघालेला आहे आणि त्याचा घोषणा कदाचित येत्या सोमवारी होईल अशी शक्यता आहे. म्हणून जे लोक आमच्यावर टीका करत होते की यांच्या महायुतीमध्ये काही अलबेल नाही त्यांचीच युती आता राहणार नाही हे जवळपास स्पष्ट झालेलं आहे. प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेसवर टीका केलेली आहे. प्रकाश आंबेडकरांसाहेबांचं आणि शरद पवार साहेबांचं कधीही जमलेलं नाही आणि उभाठा गटाच्या असलेल्या आयडियोलॉजी बरोबर प्रकाश आंबेडकर साहेब जातील असं वाटत नाही. म्हणून एक पक्ष तर त्यांचा बाहेर गेलेला आहे. राहिला काँग्रेस आणि यांचा युती होणार नाही हे जे काही मी वारंवार सांगत होतो त्याला आता दुजोरा ह्या सर्व नेत्यांकडून मिळत आहे. म्हणून येणारी लोकसभा ही आम्ही अत्यंत ताकदीने आणि हिमतीने लढणार आहोत आणि 45+ टार्गेट कंप्लीट करण्याचा प्रयत्न करणार आहोत. समाधानकारक तोडगा म्हणजे तुम्हाला किती जागा चर्चा 10-12 होती तुमची मागणी 18-20 पर्यंत आकड्याचा जो घोळ चालू होता त्या संदर्भामध्ये अधिकृतपणे एकनाथ शिंदे साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब याची घोषणा करतील तो अधिकार आम्हाला नाही. पण काय ठिकाणी समाधानी आहात तुम्ही जे काही झालंय त्याच्यात सध्या तुम्ही म्हणताय? आमचा एकनाथ शिंदे साहेबांवर विश्वास आहे. एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहणार आहे. काही जागा भाजपची जागा असेल पण तिथं शिवसेना जागा जर लढत असेल तर त्या ठिकाणी भाजपच्या आवडीचा उमेदवार शिवसेनेचा निवडू शकेल हे तुमच्या पक्षामध्ये इंटरफेअरन्स आहे ना त्यांचा? नाही असं तुम्ही जे काय तुमचा जो समज आहे तो कृपया डोक्यातून काढून टाका. एक उदाहरण एखादी जागा एक दोन जागा इकडे तिकडे जेव्हा होतात त्या टायमाला तिथलच्या कॅन्डिडेटची परिस्थिती पाहायला जाते. आता उदाहरणार्थ गेल्या वेळेला पालघरची जागा तिथलचा असलेला उमेदवार हा पूर्वी भाजपमध्ये होता परंतु पालघरचा तो उमेदवार शिवसेनेच्या तिकिटावर लढला निवडून आलेला आहे. म्हणजे निवडून येणं हा क्रायटेरिया धरून जर एक दोन जागेचा बदल झाला तर फार मोठा बदल ह्या इलेक्शन मध्ये होईल असं मला वाटत नाही. प्रसंगी कमळवर पण शिवसेना लढू शकेल? नाही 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 शिवसेना पक्ष हा शिवसेनेच्या चिन्हावर लढणार आहे. भाजपच्या चिन्हावर लढणार आहे. एखाद्या ठिकाणी उमेदवाराची आदला बदल एखाद्या ठिकाणी जर झाली तर तो त्याच्यातला फार मोठा काही चेंजेस म्हणून त्याच्याकडे पाहायला गेलं नाही पाहिजे. अंबादास जानवे म्हणले की भारतीय जनता पार्टी शिंदेगट शिवसेना आणि अजित पवारांच्या हातात धोत्र्याचं फुल उभाठा गटाच्या नेत्याने एकदा पाहिलं का येताना विचारा. ग्रामीण भाषेमध्ये आपण बोलतो पण ते वरच्यांना कळायला पाहिजे ना. वरच्याला धोत्र्याचं फुल काय ते गुलाबाचं फुल पण त्याला धोत्र्याचं फुल ग्रामीण भागात म्हणतात ते असं हसू व्हायला नको याची काळजी घ्या. तुम्ही म्हणताय की तर्क वितर्क लढवले जात होते 5-6 जागींच्या संदर्भात पण आता तर्काच्या पलीकडे जाऊन एका आकड्यावर हे आले की 12 जागा तुम्हाला मिळतील हेच तर तुमचं आहे ना. आता तुम्ही 5-6 जागेवर 12 जागेवर तुमचे तर्क वितर्क गेलेले सोमवारी तो तर्क वितर्क आणखीन पुढे जाईल आणि त्याचं तुम्हाला स्पष्टीकरण फक्त आता हे तिन्ही नेते देतील. तुमचं मागणं काय तुमची काय तुम्ही काय? आमचं मागणं आम्ही पूर्वी मांडलेलं आहे त्याच्यावर वारंवार चर्चा करण्याची गरज नाही. आता युती ही फायनल स्टेजला बोलणे चालू आहे त्याच्याबद्दलचा निर्णय आता घेण्याचे अधिकार त्यांच्याकडे असल्यामुळं त्याच्यावर चर्चा करणं मला वाटतं आता योग्य होणार नाही. तुमचे काही नेते पण आक्रमक झाले आहे जागा वाटपावर. रामदास कदम म्हणाले केसाने गळा कापून आता तुम्ही काल आठवण करून दिली की कोणी क्रेडिट घ्यायची गरज नाही. ही आक्रमकता कशामुळे तुम्ही युतीत असताना भाजप पण त्याच्यात जोडून रामदास कदमांच्या मुलाला आता मंडळावर सुद्धा घेऊन टाकतात त्यांना शांत करण्याची गरज नाही. बघा निवडणुकीच्या काळामध्ये जागा वाटप करत असताना प्रत्येक मतदारसंघाचं एक वेगवेगळं कॅल्क्युलेशन आहे गणित आहे आणि मग त्यावेळेला आपली जागा जाऊ नये यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करत असतो.
आणि मग अशा वेळेला एखाद्याचं स्टेटमेंट येणं, एखाद्याने बोलणं, याला इलेक्शनचा एक भाग समजला जातो. आमच्यात भांडण वगैरे नाही, परंतु जरूर आम्ही चर्चा करतो. चर्चा करत असताना काही लोकांना ती आक्रमकतेची वाटते, परंतु बेसिक जे आपलं टार्गेट आहे की नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान बनवायचं आहे, तर मग त्यासाठी जे काही जागेची वाढ करायची, मग असलेली जागा एकही गमावता कामा नये, हे जर आपलं तत्व असेल तर त्यावेळेला बसून चर्चा करून त्याच्यावर तोडगा काढला पाहिजे. आक्रमक भूमिका घेण्याची ही वेळ नाही आहे. निवडणूक ही आपल्याला ताकदीने लढायची, हे एवढं त्याच्या मागचा आमचा उद्देश आहे. काल फडणवीसांनी तुम्ही म्हणाले की कुणी क्रेडिट घ्यायची गरज नाही आहे या सगळ्याबाबत. हे बघा, सत्ता आली ना, ही सत्ता माझ्यामुळं आली का तुमच्यामुळं आली का याच्यामुळं आली, हे या चर्चा आता थांबल्या पाहिजे. सगळ्याचा त्याच्यात सहभाग होता का नाही, सगळ्यांचं क्रेडिट होतं का नाही, मग सगळेजण जर मिळून जर सत्ता आणू शकलो तर कुणी एकाने आपलं आपलं आपल्यामुळं सत्ता आली असं होण्याचं काय कारण आहे. मी जर म्हणलो माझ्यामुळं आली तर तेही योग्य नाही. म्हणून सर्वांनी मिळून आम्ही सत्ता आणलेली आणि ही सत्ता चांगल्या प्रकारे आता चालवतोय हे महाराष्ट्र पाहतोय. म्हणून क्रेडिट कोणीच घ्यायचं नाही, आपण परिवारातले लोक आहोत आणि परिवाराने सत्ता आणली असं जर आपलं जर मत असेल तर त्याला लोकसुद्धा आनंदाने ॲक्सेप्ट करतात. अभिनेते नाना पाटेकर निवडणूक लढवण्याची शक्यता आहे, महायुतीतर्फे शिरूरमधून त्यांना उमेदवारी दिली जाईल का? अभिनेता नाना पाटेकर निवडणूक लढणार आहे की नाही याच्याबद्दलचा आणखी अंतिम निर्णय झालेला नाही, परंतु बाकीचे जे लोक आहेत, तुम्हाला निवडणुकीच्या या 8 दिवसामध्ये जी पळवापळवी ज्याला म्हणतात ना, इकडचे तिकडे पळाले आणि तिकडे तिकडे पळाले, असे फार जण पळणारे सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. तुम्ही या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अनेक चेहरे असे असतील जे विचारही करणार नाही, असे चेहरे उभे राहतील आणि त्या ह्या निवडणुकीला ते फेस करणार आहेत. नाही, याचा निर्णय शिंदे साहेब घेतील, त्याच्याबद्दल मी भाष्य करू शकणार नाही. तुम्ही पळवा पळवी म्हटली म्हणून विचारतो, भास्कर जाधवांनी एक पत्र लिहिलं, तुम्ही वाचलं असेल त्यांनी. त्यांनी मी इतके वर्ष काय केलं काय नाही, शिवसेनेसाठी आक्रमक सभेत धमक्या आल्या, हे सगळं त्यांनी त्यात मांडलंय. त्यांचं आता असं म्हणणं आहे की आता मला तुमच्याशी बोलायचं आहे, लोकांशी बोलायचं आहे, काय बोध यावायचा तुमच्यासोबत येत आहे की काय आयोजन केलं नक्की काय? बघा, एखाद्या कार्यकर्त्याचा प्रवास करत असताना, आता भास्कर जाधवांचा प्रवास हा पहिला शिवसेनेचा मुळात शिवसैनिक होता, नंतर राष्ट्रवादी गेला आणि हा राष्ट्रवादीनंतर पुन्हा शिवसेनेत आला, हा त्यांचा जो काही प्रवास आहे त्या प्रवासाच्या अनुषंगानं प्रत्येकाचा असलेला अनुभव तो कदाचित मतदाराबरोबर शेअर करण्याचा त्यांचा प्रयत्न असावा. आणि मग या सगळ्या प्रवासामध्ये त्याला आलेले काही वाईट अनुभव काही चांगले अनुभव सांगण्याचा त्याचा तो प्रयत्न आहे, आणि मला वाटतं त्याच्यात काही गैर पण नाही. परंतु मूळ एक आहे, ज्यांच्याबरोबर ते गेलेत त्यांना त्यांच्याकडं सुद्धा आता त्यांचं वजन किती आहे हे सुद्धा एकदा तपासावं लागेल. साईड ट्रॅक करणं हे जे उबटागटाचं मेन धोरण आहे, त्या धोरणामध्ये भास्कर जाधव बसत नाहीत, म्हणून भास्कर जाधवची असलेली बेचैनी या पत्रामधून स्पष्ट दिसते. गेल्या अनेक वर्षापासून राजकारणात असलेला माणूस, अनेक निवडणुका जिंकणारा माणूस जर व्यथित होऊन जर आपलं मत मांडण्यासाठी पत्र लिहित असेल तर निश्चित त्याला ज्या पक्षात आहे तिथंही स्वतः थोडा त्रास होत असेल असं म्हणायला काही हरकत नाही. बरं, मग त्यांनी नाराजी व्यक्त करून तुमच्याकडे येण्याची तयारी दर्शवली तर तुम्ही घ्याल, कारण त्यांनी भरपूर टीका केली तुमच्यावर. आमच्यावर टीका केली आम्ही घेणार का नाही घेणार याचा निर्णय एकनाथ शिंदे साहेब घेतील. भास्कर जाधवने शिवसेना प्रमुखावर पण भरपूर टीका केली होती, त्यांच्यावर टीका करताना आज ताबडतोब पक्षात येऊन त्यांना ते शिवसेनेचे नेते झाले. राष्ट्रवादीमध्ये गेले त्या टायमाला राष्ट्रवादीचे ते प्रदेशाध्यक्ष का कोणत्या पदावर ते गेले होते, ते मंत्रीसुद्धा होते. म्हणून त्यांचा प्रवास हा थोडासा जमलिंग प्रवास ज्याला म्हणतो तसा तो आहे. म्हणून आता उद्या भास्कर जाधवांची भूमिका काय असेल हे आज सांगणं थोडं अवघड होईल. एक बारामतीवरून राज्यात राजकारण जोरात रंगलेलं आहे, पेटलं आहे, काय म्हणा ती. काल सुप्रिया सुळे, खासदार सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांची भेट झाली आणि विशेष म्हणजे ती गळाभेट सुद्धा घेतली. राजकारणामध्ये तुम्हाला वैयक्तिक दुश्मनी नसावी. शिवसेना प्रमुखाचं एक वाक्य मी वारंवार सांगत असतो की मनभेद असावेत, मतभेद असावेत पण मनभेद नसावा. म्हणून त्या नातेवाईक आहे, एकमेकाला भेटलं पाहिजे,
उद्या जर मला कोणत्या विरोधी पक्षाचा जरी नेता भेटला तरी मी त्यांना आनंदाने मिठी मारेन, कारण नातं जपणं हा भाग वेगळा आहे आणि राजकारण करणं वेगळं आहे, म्हणून त्यांची भेट झाली आनंदाची गोष्ट आहे.